प्रकारची आपण असे अनेक प्रकारची भजी खाल्ली आहेत. पण तुम्ही कधी वांग्याची भजी खाल्ली आहेत का? तर तुम्हाला ऐकून नवलच वाटलं असेल. पण वांग्याची भजी बनवतात आणि खातात पण. हे वांग्याची भजी खूप छान लागतात. तर मी आज बनवते पावसाळा स्पेशल वांग्याची कुरकुरीत भजी. तर वांग्याची भजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. मी जेव्हा बनवली होती तेव्हा मला वाटलं पण नव्हतं की वांग्याची भजी छान लागतील, पण खूप छान लागतात. म्हणून तर मी आज तुमच्यासाठी खास रेसिपीही दाखवणार आहे. तर खूप काही साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये वांग्याची भजी बनतात. तर खुसखुशीत आतून वरून कुरकुरीत अशी ही वांग्याची भजी बनतात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर वांग्याची भजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे. जे आपण भरीतला वांगं वापरतो ते इथे मी घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही इथे वांगं वापरलं तरी चालेल, छोटं घ्या किंवा मोठं घ्या. पण मी इथे हे वांगं घेतलेलं आहे मोठ्या साईजमध्ये. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर या वांग्याचे आपण काप करून घेणार आहोत. तर इथे मी मोठं वांगं वापरल्यामुळे वांग्याचे काप पण मोठेच बनणार आहेत. तर इथे पाणी पण घेतलेलं आहे. आता आपण वांग्याचे काप करून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला हे वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत. एकदम स्लाईसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे स्लाईस करून घेणार आहोत. स्लाईस केल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये घालायचे आहेत, कारण की वांग्याच्या फोडी काळ्या पडू शकतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व वांग्याच्या काप करून घेऊया, म्हणजे वांग्याच्या फोडी करून घेऊया. ते जेवढे तुम्हाला पातळ होईल तेवढे तुम्ही करू शकता, पण जास्त पण जाड करू नका. असं मीडियम साईजमध्ये किंवा पातळ स्लाईस केलं तरी चालतील. तर इथे मी सर्व अशा स्लाईस करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये घालूया. तर पाण्यामध्ये आपण या स्लाईस घातल्यामुळे पाण्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर पाणी काळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर वांग्याच्या फोडी या सर्व आपण स्वच्छ धुवून घेऊया 2 पाण्याने. तर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि नंतर पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी लसूणच्या पाकळ्या काही घातलेल्या आहेत. नंतर हा मी मसाला बनवते वांग्याच्या ज्या स्लाईस केलेल्या आहेत त्यांना मी मॅरिनेट करण्यासाठी. तर नंतर आपण घालूया इथे कोथिंबीर. तर कोथिंबीर इथे थोडीच मी घातलेली आहे, नंतर आपण वापरणार आहोत. नंतर घालूया आपण इथे चवीपुरतं मीठ. तर थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि थोडंसं जिरे घालायचे आहेत. तर हे आता आपण बारीक करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण इथे पेस्ट करून घेतलेली आहे. तर हा वांग्याच्या स्लाईसना मसाला लावायचा आहे, म्हणून इथे मी हा मसाला करून घेतलेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा मसाला मी केलेला आहे तो वांग्याच्या स्लाईसला लावण्यासाठी, कारण की खूप छान लागतात वांग्याची भजी अशा पद्धतीने जर बनवली तर. तर आता या मसाल्यामध्ये आपण लाल मिरची पावडर थोडीशी आणि चाट मसाला घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा भरून चाट मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडासा आपला घरचा रेग्युलर मसाला घातलेला आहे, लाल तिखट. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि पाण्याने हे थोडंसं पातळ करून घेऊया, म्हणजे आपल्या वांग्याच्या फोडींना पूर्णपणे लागेल मसाला. तर इथे आपण आता 4 फोडी घेतलेल्या आहेत वांग्याच्या. तर वांग्याला आपण असं वरतून लावूया. आपण जसा फिश मॅरिनेट करतो तशा पद्धतीनेच इथे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर असं जर आपण मॅरिनेट करून घेतले वांग्याच्या स्लाईसला तर खूप छान भजी लागतात. जर आपण खातेवेळी वरचं आवरणच टेस्टी लागतं आणि आतून लागत नाही, म्हणून आपण वांग्यांना असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. असं मॅरिनेट केल्यानंतर वांग्याची भजी खूप टेस्टी लागतात. तर दोन्हीही बाजूनी असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चटपटीत असे हे स्लाईस बनतात. तर अशा सर्व वांग्याच्या स्लाईसला मी मसाला लावून घेते. तर बघू शकता जसं आपण फिश मॅरिनेट करतो तशा पद्धतीनेच इथे मी हे मॅरिनेट करून घेतलेले आहेत. तर इथे सर्व आपलं मॅरिनेट करून झालेले आहेत वांग्याच्या स्लाईस. तर आता बाजूला ठेवून देऊया 2 मिनिटे. तर आता आपण बेसनचं बॅटर बनवूया. तर इथे मी 1 ते 1.5 वाटी असं बेसन घेतलेलं आहे. तर जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही वापरू शकता. इथे प्रमाण कमी जास्त काही नाही. आणि इथे तांदळाचं पीठ घालूया 4 चमचे. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे वांग्याची भजी कुरकुरीत होतात. थोडीशी हळद घालूया
आणि 1 ते 1.5 चमचा धना पावडर घालूया आणि लाल मिरची पावडर घालूया 1 ते 1.5 चमचा। तर इथे आपण साहित्य कमी जास्त वापरू शकता तुमच्या टेस्टनुसार। तर आता घालूया आपण ओवा। तर ओवा प्रत्येक भज्यामध्ये घातलाच पाहिजे, कारण की ओव्यामुळे पचनक्रिया चांगली राहते। नंतर घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे मिक्स करून घेऊया। तर आपलं मीठ घालायचं विसरले होते मी, तर आता मीठ इथे चवीनुसार घातलेलं आहे। तर आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे। थोडं थोडं पाणी घालून आपण आता याचं बॅटर बनवूया। तर बॅटर कोणतंही बनवताना जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनतात, त्या गुठळ्या फोडता येत नाहीत। म्हणून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर मस्त असं स्मूथ बनवायचं आहे। तर जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे। जसं आपण बटाटा भजीचं बॅटर बनवतो तशा पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे। तर इथे मी पाणी असं अजून थोडं घातलेलं आहे। तर बघू शकता इथे बॅटर आपलं तयार आहे। तर एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे। तर आता हे बॅटर आपण बाजूला ठेवून देऊया 10 मिनिटे। तर 10 मिनिटानंतर मी पुन्हा घेतलेलं आहे बॅटर। तर नंतर आपण इथे थोडंसं अगदी सोडा घातलेला आहे। सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि फेटून। तर थोडंसं पाणी घालूया। तर पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मी फेटून घेते। तर बॅटर आपलं छान असं फुललेलं आहे। तर भजी करण्यासाठी आपलं हे बॅटर रेडी आहे। तर आता आपण भजी बनवण्यास सुरुवात करूया। तर मस्त असं बॅटर बनलेलं आहे, थिकनेस पण मस्त आलेला आहे। तर तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे। तर आता एक एक आपण वांग्याचा पीस असा घेऊन जसा आपण फिश फ्राय करतो तशा पद्धतीने आपण आता हे वांग्याचे फिश म्हटलं तरी चालेल, वांग्याचे फिश आपण आता गरम तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत। तर किती मस्त दिसत आहेत बघू शकता तुम्ही। तर इथे मी छोटीशीच कढई घेतल्यामुळे 2च भजी घातलेले आहेत। तर तुम्ही इथे मोठी कढई पण वापरू शकता, म्हणजे भजी जास्त घालता येतील आणि मस्त असे तळता येतील। तर अशा पद्धतीने आपण इथे असे भजी कुरकुरीत तळून घेणार आहोत। तर मस्त असे फुलतायत, जसे आपण फिश फ्राय करतो तशा पद्धतीनेच हे भजी मस्त असे बनतायत बघू शकता। कलर पण चेंज होत आलेला आहे। 2 ते 3 मिनिटे लागतात तळण्यासाठी। तर वांग आतून पूर्णपणे फ्राय झालं पाहिजे। तर अशा पद्धतीने आपण मीडियम फ्लेमवरती वांग्याची भजी तळून घेणार आहोत। तळून झाल्यानंतर आपण टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत। तर बघू शकता कुरकुरीतपणा या भज्यांना आलेला आहे। आतून पूर्णपणे वांग पण फ्राय झालेलं आहे। तर जे राहिलेल्या फोडी होत्या वांग्याच्या म्हणजे स्लाइस, त्याही आपण आता बॅटरमध्ये बुडवून फ्राय करून घेऊया। तर झटपट ही रेसिपी बनते, खूप काही वेळ लागत नाही आणि टेस्टी पण फार बनते। तर जर तुम्ही कधी बनवली नसेल, कधी खाल्ली नसेल ही रेसिपी बनवून, तर तुम्ही नक्की ट्राय करा। तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण अशा वांग्याच्या स्लाइस बॅटरमध्ये बुडवून फ्राय करून घेणार आहोत। तर मस्त अशा कुरकुरीत बनलेल्या आहेत बघू शकता। तर कलर पण किती मस्त आलेला आहे। अशा सोनेरी कलरवरती आपल्याला सर्व वांग्याच्या स्लाइस फ्राय करून घ्यायच्या आहेत। तर इथे सर्व रेडी आहेत वांग्याची भजी। तर आहे की नाही गंमत, मस्तच किती मस्त झालेले आहेत बघू शकता, की वाटणारही नाहीत की हे वांग्याची भजी आहेत। तर या भज्यांना बघून असं वाटतं की हे फिश फ्राय केले असतील किंवा हे बटाटे भजी असतील। तर हे दोन्हीही नाहीत, तर हे आहेत वांग्याचे भजी। तर आतून किती मस्त पोकळ असे बनलेले आहेत, मऊ आणि वरून कुरकुरीत। तर अशा पद्धतीने इथे मी आज तुमच्यासोबत वांग्याच्या भजीची रेसिपी दाखवलेली आहे, पावसाळा स्पेशल। तुम्हीही या पावसाळ्यामध्ये वांग्याची भजी बनवून बघा आणि कशी झाली तीही मला कमेंटमध्ये नक्की सांगा। तर खूप सोपी पद्धत आहे, खूप काही साहित्य नाही लागत, मोजक्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनते। जशी आपण बटाट्याची भजी बनवतो तशाच प्रकारे मी इथे आज वांग्याची भजी बनवलेली आहेत। वरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट असे हे भजी बनतात। खाण्यासाठी तर अप्रतिम हे भजी लागतात। तर अशा पद्धतीने इथे आज मी तुमच्यासोबत वांग्याची भजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा। अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा। तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। बाय बाय।